इकडे फुटबॉल. इकडे पोहायला इकडे इकडे पोया चल. नो नो चल. चला. जॅक सिम्बा कुठे आहे? कुठे आहे सिम्बा? मुझे अपने घर जाना है. मुझे घर जाना है. मला आता बेल्ट डेंजर बर का. बेल्ट डेंजर तर बेल्ट तुला लावला पाहिजे. लावतो. जा रे जॅक चल. हे जे पाय पुरतं तिथंपर्यंत. तो पोहा लागला इथं. हे बघ त्याचे तिथंपर्यंत पण पोचतायत पाय. लागला पोहा. लगेच बाहेर येते. येते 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 जा. घाबरला. इकडे बघ इकडे बघ. कायला नाही नाही नाही. पो की तू पोहणं झालायस. हा जॅक गुड बॉय. येस शाबाश बेटा बहुत बढ़िया. कुठल्याच तळावर जा पोते ते हे उभा राहिले. तो तो त्याच्या अंगावर जाऊ नका. ही त्याची पोहण्याची पद्धत आहे इथे. राजा जी अपनी शक्तियों का पूरा इस्तेमाल कर रहे हो, लेकिन लौंडा यहाँ नहीं रुकता. हाँ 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 पो